ॲडव्होकेट रियाज बांदार यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा। ज्येष्ठ विधिज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रियाज बांदार यांचा आज वाढदिवस आहे। आपल्या प्रखर वक्तृत्व कौशल्याने आणि न्यायासाठी दिलेल्या निस्वार्थ लढ्याने ॲडव्होकेट बांदार यांनी विधी क्षेत्रात आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे। विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेत त्यांनी समाजातील दुर्बल घटकांसाठी सातत्याने काम केले आहे। त्यांच्या कार्यामुळे अनेकांना न्याय मिळवून देण्यात यश आले आहे। त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सहकाऱ्यांकडून, मित्रपरिवारांकडून व समाजातील विविध स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे। येणाऱ्या काळात त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य व यश लाभो हीच प्रार्थना।